कॅन्टोनमेंट बोर्डची बैठक शुक्रवारी पार पडली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली. यावेळी अतिक्रमणे हटवून घेण्यासाठी इमारतधारक आणि हॉटेल चालकांना नोटीस बजावण्याचा निर्णय कॅन्टोनमेंट बोर्डाच्या बैठकीत घेण्यात आला. तसेच विविध ठिकाणी थाटलेली तात्पुरती अतिक्रमणे हटवून घ्यावीत, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा कॅन्टोनमेंट बोर्डाचे अध्यक्ष ब्रिगेडियर गोविंद कलवाड यांनी दिला. So let's work out the conditions first and then go ahead permitting as per what the Harrod Court has. But openly we will not. Okay, it's not a common point that across the board you can start doing it. Like let's say I got a three-storied building which is in a very constricted area. May I bolna ka, I'll do it in the third floor. If there is no drainage system connected to that, where does the waste go? For whom is it going to create a problem? For us? So let's not take it as a blanket sanction. Terms and conditions have to be established and they should be fulfilling the, not only the cantonment rules, they should be fulfilling the corporation rules also. We cannot flout the corporation rules. We should abide by the district corporation rules also. Because if you see, Belgaum is mostly an open drain system. Sir. In these cases, we may have to have a closed drain system. Sir. So what impact will it have on the complete drain system of ours? Sir. Let's take a call based on that. Okay, okay. यावेळी स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या विकास कामाबाबत चर्चा करण्यात आली. जुना धारवाड रोड येथे कॅन्टोनमेंटच्या जागेचे लीज संपले आहे. सदर लीज वाढवून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पण स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत विकास कामे राबविण्यात येणार असल्याने लीज वाढवून न देण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच हॉकी ग्राउंडजवळ समुदाय भवनचे काम अर्धवट झाले आहे. हे काम पूर्ण करण्याची मागणी कॅन्टोनमेंट बोर्डाच्या सदस्यांनी केली. सिर्फ फेज वन या फेज टू के लिए तो कंप्लीट प्रोजेक्ट का होगा कॉस्टिंग. उसमें जब डेवलप किया होगा हो सकता है कॉन्ट्रैक्टर का ओवररन हुआ हो या उसने पूरा इंप्लीमेंट नहीं किया हो. दैट यू आर द इंजीनियर, यू जस्ट कैरी आउट अ सर्वे. प्रोजेक्टेड कॉस्ट एंड प्रोजेक्टेड अमाउंट सेम था, ठीक है सतीश? प्रोजेक्टेड कॉस्ट एंड projected amount. Yes, amount sanctioned amount. If it is the same, then we have to catch out of the contract. Take action on them. In case, if it is not, if the contractor has failed, we make him paralyze. If not, cost overrun is beyond his limits, then we have to analyze. Then balance amount jitna chahiye, we'll request the current MLS of and then get it completed. या बैठकीत संचयनी चौक ते गोपटे चौक पर्यंत आणि रामस्वामी रोडचा विकास करण्यात येणार आहे. हा रस्ता 24 मीटरचा करण्यात येणार असून याकरिता कॅन्टोनमेंट बोर्डने परवानगी द्यावी, असे पत्र स्मार्ट सिटी कंपनीने कॅन्टोनमेंट बोर्डाला दिले आहे. याबाबत शुक्रवारी झालेल्या बैठकीत चर्चा करण्यात आली. यू मेजर इट हियर सर, इफ इट इज मीटिंग द रिक्वायरमेंट ऑफ 24 मीटर्स सिंस दैट मच ऑफ स्पेस इज ऑलरेडी गिवन टू देम. Yes. And they've been permitting relaying of road from then on till now. And it is for the general use, land need of cantonment, but we have already given it to them. We'll continue. Sir. Because they are just going in for resurface. Resurface. They should not cross an inch of road. Sir. Okay, one. Second, if it is narrow, how much is it? Calculate the measurement. Speak to the DEO also. Because DEO map was showing me 24 meters when I'm checking for some other issue. So if that be, then how much is it? Or is it that it is 24 meters here and 30 meters here? Clarity has to be there to us. So if it is within the bounded areas, what has been given to them earlier for construction of this road and relaying time and again, so it is well within the permissible limit. They can carry out the relaying and continue. बैठकीत झालेल्या चर्चेमुळे संचयनी चौक ते गोपटे चौकपर्यंतचा रस्ता रुंदीकरण करण्याचा प्रश्न निकालात लागण्याची शक्यता आहे. तसेच शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत धर्मवीर संभाजी चौक स्मार्ट बस थांबा उभारण्यात आला आहे. मात्र बस थांब्याचा उपयोग जनतेपेक्षा भटकी जनावरे करीत आहेत, त्यामुळे बस थांबे भटक्या जनावरांसाठी आहेत का, असा मुद्दा बैठकीत उपस्थित केला. या बैठकीला उपाध्यक्ष विक्रम पुरोहित, अल्लेदीन किल्लेदार, अरेबिया धारवाडकर, निरंजन आष्टेकर, साजिद शेख, रिजवान बेपारी आदींसह सरकार नियुक्त सदस्य उपस्थित होते. सबस्क्राइब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.